नमस्कार, स्वागत आहे तुमचे वनिताज रेसिपी मराठी किचन क्वीन मध्ये। आज आपण झटपट अंडा चटणी कशी करायची पाहूया। साहित्य पाहूया काय काय लागते। 4 अंडी शिजवून घ्यायची आहेत, एक टोमॅटो बारीक चिरलेला, एक कांदा बारीक चिरलेला, थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली, बटर 1 चमचा, 1 ते 2 चमचा घ्यायचे आहे बटर। फोडणीसाठी लागणार आहे आपल्याला 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, चवीनुसार मीठ आणि 1 चमचा पावभाजी मसाला। हा खूप महत्त्वाचा आहे। आता हे शिजलेले अंडे खिसून घेऊया। रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राइब करायला विसरू नका। तुम्ही जो व्हिडिओ बघताय त्याच्या खाली सबस्क्राइब म्हणून बटन आहे ते क्लिक करा। खिसून झालेले आहे बघा। आता एका पॅन मध्ये बटर आता गरम करून घ्यायचे आहे। बटर छान गरम झालेले आहे, त्यामध्ये कांदा भाजून घेऊया सर्वप्रथम। अशा पद्धतीने परतून हा कांदा व्यवस्थित भाजायचा आहे बटर मध्ये। त्यानंतर आले लसूण पेस्ट भाजून घ्यायची आहे। आल्याचा आणि लसणाचा कच्चापणा जाऊपर्यंत परतून घ्यायचे आहे आले लसूण। आता त्यानंतर टोमॅटो भाजून घ्यायचा आहे। आता टोमॅटो पण परतून छान असा भाजून घ्यायचा आहे। गॅस मध्यम ठेवलेला आहे बघा। आता टोमॅटो छान भाजलेला आहे बघा। एखादा पदार्थ जर चविष्ट करायचा असेल तर ते मसाले आपण कसे भाजतोय याच्यावर तो डिपेंड करतो। त्यामुळे गॅस मध्यम ठेवून कधीही मसाले भाजायचे। आता त्यामध्ये आपण पावभाजी मसाला घालतोय, हा पण परतून घ्यायचा आहे बटर मध्ये। पावभाजी मसाला खूप महत्त्वाचा आहे बघा, यामुळेच या चटणीला चव येते छान। त्यानंतर 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घालायचे आहे आणि परतून घ्यायचे। आता त्यामध्ये किसलेले अंडे घालायचे आहे आणि ते पण व्यवस्थित परतून घ्यायचे, कारण सर्व अंड्याला मसाला व्यवस्थित लागला पाहिजे। त्यामुळे हे व्यवस्थित परतून घ्यायचे आणि गॅस कमी करायचा। आता यामध्ये मीठ घालून व्यवस्थित परतून घ्यायचे आहे। मीठ घातल्यानंतर परतलेले आहे बघा। थोडेसे पाणी सुटलेले आहे मिठाचे, त्यामध्येच आपण 2 ते 3 चमचा पाणी घालायचे आहे, म्हणजे छान ही चटणी तयार होते। त्यावरती थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर भुरभुरायची आणि नंतर परतून घ्यायचे। तयार झालेली आहे झटपट अंडा चटणी। तुम्ही पण ट्राय करून बघा। आता ही सर्विंग प्लेट मध्ये काढून घेते मी। चपाती सोबत, भाकरी सोबत, त्याचबरोबर आपण पावभाजी खातो त्याप्रमाणे पाव भाजून पावासोबत पण खूप छान लागते ही चटणी। चला तर मग पुन्हा भेटूया अशीच एक झटपट आणि चमचमीत रेसिपी घेऊन। तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या। थँक यू।